नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण संकल्प चित्र नक्षीकाम 2D डिझाईन याचे रेखाटन आणि रंगकामाचे प्रात्यक्षिक पाहत आहोत। आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड एग्जामचा तिसरा पेपर संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन यासाठी आजचं हे ट्युटोरियल हे प्रात्यक्षिक अत्यंत उपयुक्त असं ठरणार आहे। आज आपण एलिमेंटरीचा तिसरा पेपर इथे सोडवत आहोत। पेपरसाठी आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न कशा प्रकारचा आहे तो आपण आता पाहूया। 14 cm x 14 cm आपल्याला एक चौरस घ्यायचा आहे आणि त्या चौरसामध्ये घटक कुठले घ्यायचे आहेत ते आपण आता पाहतोय। त्यामध्ये असमान म्हणजे छोट्या मोठ्या आकाराचे चौकोन, त्रिकोण, वर्तुळ आणि आयत हे घटक इथे घेऊन त्याची सुंदर अशी रचना मांडणी करून हे संकल्पचित्र रेखाटायचं आहे आणि कृष्णधवल रंगसंगतीमध्ये ते रंगवायचं आहे। कृष्णधवल रंगसंगती म्हणजे कृष्ण म्हणजे काळा, धवल म्हणजे पांढरा, म्हणजेच काळा आणि पांढरा हे दोन रंग वापरून इथे हे संकल्पचित्र रंगवायचं आहे। ब्लॅक अँड व्हाईट कलर स्कीम इथे आपण वापरणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नव्यानंच हा व्हिडिओ पाहत असाल तर आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा। या व्हिडिओ दरम्यान आपणाला 5 वेळेस या विषयाशी रिलेटेड काही व्हिडिओ दिसतील। ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला वरील आय बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला या विषयाची अजून वेगवेगळी व्हिडिओ पाहायला मिळतील। विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट म्हणजे या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेलं भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक मी तयार केलेलं आहे। ते जर पुस्तक तुम्ही घेतलं, त्यातून अभ्यास केला तर नक्की तुम्हाला चांगल्या प्रकारची ग्रेड प्राप्त होईल। हे पुस्तक तुम्हाला फार उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, त्यामुळे हे पुस्तक परचेस करा आणि त्यातून स्टडी करा। विद्यार्थी मित्रांनो, हा जो मी चौरस इथे काढलेला आहे तो 14 cm x 14 cm आहे आणि हा बरोबर पेपरच्या मी मधोमध काढलेला आहे। हा चौरस पेपरच्या मधोमध कसा काढायचा, या पेपरचा सेंटर कसा काढायचा यावर मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे। तो जर व्हिडिओ आपण पाहिला तर या पद्धतीचा चौरस काढण्यासाठी त्याचा तुम्हाला उपयोग होईल। त्यासाठी तुम्ही वरील आय बटनावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा। या प्रकारचा आयत घेतल्यानंतर आजूबाजूचा पेपर आपल्याला एकदम स्वच्छ ठेवायचा आहे। इथे आपण सुरुवातीला काही छोट्या मोठ्या आकाराची आयत काढणार आहोत। सुरुवातीचं रेखाटन जे आहे ते आपण एकदम पुसटसं करायचं आहे। इथे या व्हिडिओमधनं ते व्यवस्थित शूट व्हावं म्हणून ते मी थोडं डार्क घेतो आहे, यापेक्षा तुम्ही ते लाईट काढायचं आहे। त्याचं कारण असं आहे कारण की कलर दिल्यानंतर त्यातून ह्या रेषा दिसायला नको आहेत, त्याकरिता हे आपण पुसटसं आणि फिकट काढावं। आपण दोन छोटे मोठे आयत, दोन छोटे मोठे त्रिकोण घेतलेले आहेत। आता इथे आपण एक वर्तुळ घेऊया या पद्धतीने, त्यानंतर एक छोटा वर्तुळ घेऊया, त्यानंतर आपल्याला चौकोन काढायचे आहेत। इथे असं एक चौकोन काढूया, त्या चौकोनाच्या चारही बाजू सारख्या काढायच्या आहेत या पद्धतीने। तुम्हाला यामध्ये अजून घटक जर काढायचे असतील तर आपण इथे दोन दोन घेतलेले आहेत, तुम्ही तीन तीनही घेऊ शकता। आता आपण एक पुन्हा वर्तुळ घेऊया, अजून एक
त्रिकोण घेऊया। अशा प्रकारे आता एक आयत घेऊया। एक छोटा चौकोन घेऊया। अशा प्रकारे आपलं हे रेखाटन पूर्ण झालेलं आहे। आता या रेखाटनास आपण पोस्टर कलर या माध्यमामध्ये कृष्णधवल ब्लॅक अँड व्हाईट कलर स्कीम मध्ये रंगकाम करतोय। विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे काळा आणि पांढरा हे दोन मी पोस्टर कलर इथे घेतलेले आहेत। या प्रकारची डिश हा 3 नंबरचा ब्रश आहे आणि हा 6 नंबरचा ब्रश आहे। या प्रकारचं पाणी शक्यतो मोठ्या भांड्यामध्ये घ्या आणि एक सुती कपडा लागेल ब्रश स्वच्छ करायला। इथे आपल्याला पेपर देखील आजूबाजूचा जो आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे। हा आजूबाजूचा भाग क्लीन ठेवायचा आहे, त्यालाही मार्क असतात। इथे आपण पांढरा रंग आणि काळा रंग म्हणजेच फिकट छटा, मध्यम गडद छटा आणि गडद छटा, उच्च गडद छटा अशा छटांचा इथे उपयोग करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर एक रंगसंगतीचे रंग कसे तयार करायचे यावर मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे। तो व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर वरील आय बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या प्रकारचं या रंगसंगतीतलं चित्र रंगवायला सोपं जाईल, अडचण येणार नाही। पहा, मी काळा अगदी थोडा घेतला म्हणजे हा कलर लाईट झाला आहे। यात अजून आपण जर पांढरा घेतला तर हा अजून लाईट फिकट होईल। कलर व्यवस्थित मिक्स करायचा, या पद्धतीने ब्रशमध्ये कलर कमी घ्यायचा आहे, असा त्यातला कलर कमी करायचा आहे आणि त्याला पॉइंट काढायचा आहे आणि या प्रकारे तो द्यायचा आहे। एकदम काटेकोरपणे शार्प आणि प्लेन रंग आपण जर इथे दिले तर हे डिझाईन आपलं, हे रंगकाम आपलं सुंदर होईल आणि आपल्याला चांगले मार्क मिळतील। तर इथे तुम्ही ओबडधोबड रंग दिले तुम्हाला मार्क देखील कमी मिळतील। या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, शक्यतो या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्या आवडीची रंगसंगती निवडा घ्या असं मेन्शन केलेलं असतं, त्यामुळे आपण इथे आपल्या आवडीची रंगसंगती इथे निवडू शकतो। विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, रंग एकदम पातळ करायचे नाहीत। जर रंग पातळ केले तर रंग चित्रामध्ये व्यवस्थित बसणार नाहीत आणि तुमचं चित्र चांगलं होणार नाही। आज आपण इथे एक रंगसंगती म्हणजे मोनोक्रोमॅटिक कलर स्कीम इथे घेतलेली आहे, त्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट रंगामध्ये देखील किती सुंदर रंगकाम होऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे। अनेक रंगसंगती, त्यामध्ये आपण अनेक रंग घेऊन त्याच्या फिकट व गडद रंग छटा बनवून हे सुंदर एक अनेक रंगाचं कॉम्बिनेशन या डिझाईनमध्ये करू शकतो। त्याचबरोबर वॉर्म कलर स्कीम म्हणजे उष्ण रंगसंगती, कोल्ड कलर स्कीम म्हणजे शीत रंगसंगती, संबंधित रंगसंगती, मित्र रंगसंगती, अपोजिट कलर स्कीम म्हणजे विरोधी रंगसंगती, अशा वेगवेगळ्या रंगसंगती इथे आपण घेऊ शकतो। अनेक रंगसंगती एकत्र करून त्याचंही कॉम्बिनेशन कंपोजिशन करू शकतो। तर इतरांपेक्षा आपण वेगळी रंगसंगती जर इथं निवडली आणि त्या रंगसंगतीमध्ये आपण छान काम केलं तर खूप सुंदर डिझाईन तुमचं तयार होऊ शकतं आणि तुम्ही अशा डिझाईनला तुम्हाला ए ग्रेड मिळू शकते आणि तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकता। आज आपण इथं प्लेन रंग भरणार आहोत, इथे कुठल्याही प्रकारची पोत निर्मिती टेक्स्चर करणार नाही, तर एकदम प्लेन रंग भरत जाणार आहोत। चित्राच्या कडेचा भाग आपण डार्क करणार आहोत, त्याचा मधला भाग आपण थोडासा मिडल शेड्स ठेवणार आहोत आणि मध्ये एकदम लाईट शेड्स आपण ठेवणार आहोत।
या प्रकारच्या कामाला देखील वर्कला देखील खूप चांगले असे मार्क पडतात. त्यामुळे अशा पद्धतीचं रंगकाम करायला तुम्हाला काही हरकत नाही. माझ्या चॅनलवर किंवा माझ्या पुस्तकामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रंगसंगतीवर काम केलेली चित्रे पाहायला मिळतील. त्याचे व्हिडिओ पण चॅनलवर पाहायला मिळतील. टेक्चर देण्याच्या पद्धती देखील मी त्यावर व्हिडिओ तयार करून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने एकदम प्लेन आणि सपाट असं काटेकोरपणे आपण रंगकाम येथे करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे कलरचे संयोजन करत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आता हा जो रंग मी बनवलाय तो मी तीन चार ठिकाणी देतोय, म्हणजे बॅलन्स करायचा. इथं दिलाय मग इकडे द्या, इथं दिलाय इकडे द्या, असं त्याला बॅलन्स करत जायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता मी एक रंग छटा तयार केली पहा. तो तयार झालेला रंग अनेक ठिकाणी दिलाय, दोन तीन चार ठिकाणी दिलाय, फक्त त्याचा बॅलन्स साधलाय. म्हणजे समोरासमोर ते रंग घेतलेत, शेजारी शेजारी न घेता समोरासमोर ते रंग घेऊन त्याचं कॉम्बिनेशन केलंय. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरला तुम्हाला 2.5 तासाचा वेळ आहे आणि 2.5 तासामध्ये तुम्हाला हे चित्र काढायचं पण आहे आणि रंगवायचं पण आहे. मग या 2.5 तासामध्ये तुम्हाला रेखाटनासाठी किती वेळ द्यायचा आहे, रंगकामासाठी किती वेळ द्यायचा आहे, याचं तुम्ही प्लॅनिंग करायचं आहे. आणि माझ्या पुस्तकामध्ये इथे सर्व प्लॅनिंग व्यवस्थितपणे दिलेलं आहे. ते पुस्तक घ्या, त्या पुस्तकातून अभ्यास करा, ते पुस्तक संपूर्ण वाचा. बरीचशी माहिती तुम्हाला तुमचं या परीक्षेचं प्रत्येक विषय सोपा करण्यासाठी कामी येणार आहे. पहा, आता आपण गडद रंगाकडे चाललोय. गडद रंग आपण घेत आहोत आणि चित्राला कसा उठाव प्राप्त होईल ते आपल्या लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रत्येक रंग छटा बनवणं, त्यास एकदम काटेकोरपणं देणं, याला फार वेळ लागतो, पेशन्स लागतात. आणि तुम्हाला वाटतं की काही मिनटामध्ये काही वेळेमध्ये हे चित्र पूर्ण करावं, तसं जर तुम्ही प्रयत्न केला तर तुमचं चित्र चांगलं येणार नाही आणि तुम्हाला चांगली ग्रेड मिळणार नाही. इतक्या काटेकोरपणे आणि रंगकामाचं नियोजनात्मक असं इथे लेपन करायचं आहे. प्रत्येक रंग देताना तो विचारपूर्वक असा द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण सपाट रंग लेपन केले, याच्यामध्ये तुम्ही ग्रेडेशन पद्धतीचा देखील अवलंब करू शकता. म्हणजे एका बाजूला डार्क कलर आणि तोच कलर दुसऱ्या बाजूला फिकट फिकट होत गेला. ही पद्धत जरा अवघड आहे, त्याचे व्हिडिओ पण चॅनलवर आहेत, पण सरावानं कुठलीही अवघड गोष्ट आपण सोपी करू शकतो. त्यामुळे वेगळं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर गुणवत्ता यादीमध्ये मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर ज्या विद्यार्थ्याचं चित्र वेगळं असेल त्याचा गुणवत्ता यादीसाठी विचार होतो, त्यामुळे तो विचार आपण करावा. जनरल कॉमन जे विद्यार्थी काम करतात त्या पद्धतीचं काम न करता एक वेगळं क्रिएटिव्ह असं वर्क आपण करावं. त्यासाठी माझ्या चॅनलवरचे डिझाईनचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ पहा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगळा सांगण्याचा वेगळा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटा पार्ट ज्यावेळेस आपण कलर करतो त्यावेळेस आपण छोटा ब्रश वापरावा आणि मोठा पार्ट ज्यावेळेस आपण कलर करतो त्यावेळेस मोठा ब्रश वापरावा. शक्यतो चपटा फ्लॅट ब्रश येथे वापरू नये. छोट्या पार्टसाठी 0 किंवा 001 नंबरचा ब्रश वापरला तरी चालेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण बाजूने डार्क कलर घेतलेत आणि तेच कलर मध्ये मध्ये काय केलेत आपण, एकदम असे लाईट केलेत. अशा पद्धतीने हे रंगकाम आपण करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कृष्ण धवल रंगसंगतीमध्ये हे चित्र रंगून पूर्ण केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे आवडते रंग घ्या आणि एका रंगसंगतीमध्ये चित्र रंगवण्याची प्रॅक्टिस करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे जरूर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून मला कळवा. आजचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.